साधारणतः आपण काही वेळा काही प्रमाणामध्ये बाळाला थोडासा जॉन्डिस असतो, तर आपण त्याला मेडिकल लँग्वेजमध्ये फिजिओलॉजिकल जॉन्डिस म्हणतो. तो साधारणतः पहिल्या 6 ते 7 दिवसाला जास्त थोड्याशा प्रमाणामध्ये दिसू शकतो, पण प्रत्येकच बाळामध्ये दिसेल असंही नाहीये. आणि तो हलक्या प्रमाणात दिसला तर तो नॉर्मल आहे, त्याच्यासाठी कुठल्याही ट्रीटमेंटची गरज नाही. पण या कंडिशनमध्ये थोडंसं बाळ पिवळसर दिसणं असं आपल्याला आढळून आल्यास आपण बालरोग तज्ज्ञाशी कन्सल्ट करणं गरजेचं असतं. बाळाला सकाळी कोवळ्या उन्हामध्ये ठेवणं हे कधीही चांगलं आहे, कारण त्याच्यामध्ये आता आपण आजकाल आमच्या इंडियन असोसिएशन ऑफ पीडियाट्रिक्स IAP रिकमेंड करते की प्रत्येक बाळाला 1 वर्षापर्यंत विटॅमिन Dचे ड्रॉप देणं गरजेचं आहे, की जे ड्रॉप साधारणतः 1 ml मध्ये 400 इंटरनॅशनल युनिट असतात आणि ते दिवसातून 1 वेळा देणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं आपण हे सप्लिमेंट दिलं तर बाळाला योग्य प्रमाणामध्ये विटॅमिन Dची मात्रा मिळते. आणि शक्य असल्यास सकाळी थोडंसं 15-20 मिनिट कोवळ्या उन्हात ठेवलं तर ते चांगलंच आहे. तर बाळाला डायपर वापरायचा किंवा नाही वापरायचा याच्याविषयी फार प्रश्न असतात. तर बाळाला डायपर वापरला तरी चांगला आहे, पण तो डायपर हा कॉटनचा डायपर वापरला किंवा कॉटनची जुन्या पद्धतीप्रमाणे लंगोट बनवणं आणि ते वापरणं ते फार चांगलं आहे. कारण याच्यामुळं काय होतं, कॉटनच्या सुती कपड्यामुळं बाळाला कुठल्याही प्रकारची ॲलर्जिक रॅश येत नाही. आणि जर तुम्ही डायपर वापरत असाल रात्री बाळाची झोप चांगली व्हावी या दृष्टीनं, तर तो डायपर साधारणतः 3 ते 4 तासानंतर चेंज करणं फार गरजेचं असतं, कारण त्याच्यामुळं नंतर जास्त वेळ ठेवला तर त्याची रॅश येऊ शकते. बाळाला कुठली कपडे वापरायची, कुठल्या सुताची कपडे वापरायची ह्याच्याविषयी फार क्वेश्चन्स असतात. पण बाळाला साधारणतः आपण रिकमेंड करतो की नवीन कपडेच वापरायची, पण ते नवीन कपडे 1 किंवा 2 वेळेस धुवून वापरायचे आणि ते साधारणतः सुती कपडे वापरले सर्वात चांगलं असतं. कारण नवीन कपड्यामध्ये युजली स्टार्च आणि डायज वापरलेले असतात, त्याच्यामुळे बाळाची स्किन हे अतिशय नाजूक असते. मग ते तसेच न धुता वापरले तर बाळाला त्याची रॅश येण्याचे चान्सेस फार असतात. म्हणून साधारणतः बाळाला सुती कपडे आणि तेही 1 किंवा 2 वेळेस धुतल्यानंतर वापरणे अतिशय चांगलं आहे. साधारणतः बाळानं दूध पिल्यानंतर आपण बाळाला बर्पिंग करणं जसं महत्त्वाचं आहे, की जेव्हा बाळ दूध पिताना थोडीशी हवा पोटामध्ये घेतो किंवा ओढली जाते, तर ते निघाल्यानंतर बाळाला उलटी होणार नाही दुधासारखी, पण साधारणतः हलकी करड्या रंगाची दह्यासारखी उलटी होणं किंवा त्याला आपण मराठीमध्ये गुळणी होणं म्हणतो, ते 3-4 वेळेस दिवसातून दह्यासारखी गुळणी होणं हे नॉर्मल असतं. की जशा प्रकारे आपण म्हणतो बाळाने आळुके पिळुके देणं, बाळानं शिंक देणं, बाळानं उचकी देणं हे जसं नॉर्मल असतं, तसं करडी वॉमिटिंग सुद्धा नॉर्मल असतं. बऱ्याच प्रमाणामध्ये साधारणतः 2 ते 5 मिनिटांमध्ये उचकी थांबते आणि ते फिजिओलॉजिकल असतं, त्याच्यासाठी काही करण्याची जास्त गरज नसते.